श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी वीणा तुळसकर. आज मी तुम्हाला काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवतात ती दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. हे काळे वाटाणे पाव किलो घेतले. हा उभा चिरलेला कांदा भाजायला. खोबरं अर्धा वाटी घेतले. हा फोडणीसाठी अर्धा कांदा घेतलाय कापून. कढीपत्ता, ही हळद, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि हिंग आणि कोथिंबीर आणि ह्याच्यासाठी तेल भाजण्यासाठी आणि फोडणीसाठी आणि गरम मसाला, मालवणी मसाला गरम मसाला आणि चवीसाठी मीठ आणि थोडीशी साखर चवीसाठी. एवढं साहित्य. खोबरं भाजून घेते. तवा ठेवते. दोन तीन चमचे तेल घालून घेते. आता कांदा भाजून घेऊया. तेल तापलंय. कांदा लाल होईसर भाजायला पाहिजे, नंतर मग खोबरं घालायचं. हा बघा, कांदा एवढा भाजला पाहिजे. मी गॅस थोडा फास्ट ठेवलेला, आता बारीक केलाय. कांदा भाजलाय म्हणून लाल झालाय चांगला आहे बघा. मी आता खोबरं घालते. आता गॅस माझा बारीकच आहे. असं भाजून झालंय खोबरं. आता हे बघा, असं चांगलं जरा भाजलं पाहिजे ते. आता मी लगेच काढणार नाही, तव्यावर थोडं राहिलं का अजून भाजणार आहे ते. तसंच उतरून ठेवते तवा. गॅस जरा बंद करते. आता मी वाटाणे फोडणीला घालते, कारण शिट्या घ्यायच्या आहेत ना. काळे वाटाणे 7-8 शिट्या तरी घ्याव्या लागणार. आता तेल घालते. 4-5 चमचे तरी घालायला पाहिजे तेल फोडणीसाठी. आता कढीपत्ता, तेल टाकून दे जरा, कारण कुकर तापला आहे ना, त्याच्यामुळे तेल पण तापणार ते. कांदा घालून घेते. गॅस मी बारीकच ठेवलाय, उडेल बघते. चला, हिंग, हे सगळे मसाले घालून घेऊया. काय काय घातलं? हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला हे सगळं घातलं. भाजून घेऊया चांगलं जरा. चवीपुरती साखर, मालवणी मसाला 1 चमचा. काय लागलं? मालवणी मसाला लाल अर्धा चमचा. बस झाला. आमचा मसाला जरा तिखट आहे ना, म्हणून थोडाच घालावा लागतो. याच्यामध्ये पाणी टाकले. हे रात्री म्हणजे फुगत ठेवलेले होते. आता पहिले धुवून पण घेतले मी, परत घेते. आता फोडणी पण माझी चांगली हे झाली आहे, परत चांगली परतून भाजली आहे. आता वाटाणे घालते त्याच्यामध्ये.
जोरात बोल कारण की आवाज आहे बाहेरचा. वाटाणे घालते आता. आणि वाटाण्याचे काळे वाटाणे लवकर शिजत नाही म्हणून 7-8 शिट्या तरी घ्याव्या लागणार. 7-8 शिजत नाही ना काळे वाटाणे हे. ते 2-3 ग्लास पाणी घालते मी. शिजायला पाहिजे ना चांगले. 2 झाले हे 3. मग नाही पाणी वाटणं घालायचं. तर चवीपुरतं मीठ घालूया आता. घालून म्हणजे वाटाणे चांगले शिजतील ना. नंतर लागलं तर नंतर घालायचं थोडंसं. ढवळून घेते आता. आणि कुकरचं झाकण लावून घेते. फास्ट ठेवते जरा गॅस. हे वाटण आता वाटून घेते. थंड झालंय. आणि नंतर मग शिट्या झाल्या काय मग हे घालायचं वाटण. आणि मग ढवळून उसळ बनवायची. झालं. थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यात. काय झालं मग उसळ तयार. कुकर झालाय. शिट्या झाल्या. 10 शिट्या घेतल्या आम्ही. बघूया आता शिजलाय. वाटाणे ना शिजत नाही. पहिले कसे शिजायचे. पहिले आमची आई आणि आणायची गावात असतात. हे शिजतच नाही. आता 10 शिट्या घेतल्या तेव्हा शिजले. 7-8 सांगितलेले पण मी 10 घेतल्या शिट्या. आता ह्याच्यात वाटण घालूया. गॅस चालू करते. वाटण काय ते मगाशी लावलं? हा लावलं ते मगाशी. असं व्हायला पाहिजे. असं बाहेर घेतलं. किती बघलं ना. 3 ग्लास पाणी घातलेलं. एवढंसं पाणी राहिलं. शिट्या जास्त घेतल्या ना. सुकी हवी तर सुकी करायची. आपल्याला पातळ हवी तर पातळ. आम्ही भाकरी बिकरीवर खाणार ना म्हणून आम्ही पातळच ठेवणार आहे. जरा एकदम सुकी नाही करणार. जास्त वेळ नाही. आता हे कड आला ना. जर तुम्हाला आटवायची असेल तर तुम्ही आटवू शकता. आता आमची झाली आहे पूर्ण. रेडी झाली पूर्ण. आता कोथिंबीर याच्यामध्ये लास्टला टाकायची. जरा थोडं हे करून ठेवते. आटत जरा. आता कोथिंबीर घालते. झाली उसळ पूर्ण. पाणी आटून आता एकदम सुकवता का म्हणा. नाही तर ते एकदम सुकणार थंड झालं. ही जर काळ्या वाटाण्याची उसळीची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.